रामकृष्ण हरी काव्यरसिक शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। आपणा सर्वांना आषाढी एकादशी शुभेच्छा। विठ्ठलाची कृपा आपल्यावर सतत राहो। आज आषाढी निमित्त आपण एक मी लिहिलेला अभंग ऐकणार आहोत, राजा पंढरीचा। मित्रांनो, मी नेहमी तुम्हाला कविता वाचन करून दाखवतो, कारण गळा नसल्यामुळे कविता गात नाही मी। तर माझे एक मित्र आहेत, तुम्हाला बहुतेक लोकांना माहिती असेल, जे पत्रलेखक आहेत, वृत्तपत्र लेखक आहेत, गायक आहेत, ते स्वतः कवी सुद्धा आहेत आणि ते उत्तम गातात वाद्यांसह। आणि ते सामाजिक कार्य सुद्धा मोठं करतात, आदिवासी पाड्यांमध्ये वगैरे। त्यांना शेकडो पुरस्कार मिळालेले आहेत। नेहमीच ते तिचे फेसबुकला त्या पुरस्कारांविषयी टाकत असतात ते। तर असं बहुआयामी व्यक्तिमत्व आहे श्री राजेंद्र सावंत टिटवाळा। तर त्यांना मी विनंती केली होती की एखादी कविता तुम्ही गाऊन सादर कराल का? तर ते म्हणाले, रोगे मला अभंग द्या। मग त्यांना मी अभंग दिला होता राजा पंढरीचा, आणि तो त्यांनी अतिशय मेहनत घेऊन गाऊन सादर केलेला आहे। तर तो आज आपण ऐकणार आहोत आषाढी एकादशी निमित्त। दुसरी गोष्ट अशी की गेल्या वर्षी आषाढी एकादशीला आपण एक नवीन उपक्रम घेतला होता, संत वंदना। ज्या संतांचे आपण अभंग लहान असल्यापासून ऐकत ऐकत मोठे होतो, अगदी मरेपर्यंत ऐकतो। त्यातले कित्येक अभंग आपले काही मोकळे, काही त्यातले ओळी पाठ असतात, आपण गुणगुणतो, आणि त्या संतांविषयी अगदीच कमी आपल्याला माहिती असते। तसं असल्यामुळे आपण आपल्या मुलांना ती माहिती देऊ शकत नाही, दुर्दैवाने। तर माझ्या मनात तेव्हा एक कल्पना आली की आपण त्या संतांच्या चरित्राचा, संतांच्या अभंगांचा किंवा चरित्राचा एकूणच अभ्यास थोडासा करून, वाचन करून त्या संतांवर अभंग लिहायचे। तर असे मी 7 संत निवडले होते आषाढी एकादशीला, आणि कार्तिकी दिवसात 7 संत निवडले होते। आणि मग त्या 7 संतांवर, प्रत्येकाच्या जीवनावर एक एक अभंग लिहून त्यांची माहिती आणि महती असं सांगणारं निवेदन आणि अभंग असे सादर केले होते। तर तुम्ही मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये जर सर्च केलात प्लेलिस्टमध्ये, तर तुम्हाला संत वंदना आणि संत दर्शन अशा 2 लिंक मिळतील, आणि त्यात तुम्हाला ते 7 अभंग ऐकता येतील। आता आपण आजचा अभंग श्री राजेंद्र सावंत यांच्याकडून ऐकूया। हा अभंग तुम्हाला आवडला तर लाईक करा, तुमची काय प्रतिक्रिया असेल ती कळवा कमेंटद्वारे। तुमच्या मित्रमंडळींना हा अभंग शेअर करा, आणि तुमच्या काही सूचना असतील तर नक्की सांगा। तसेच या चॅनलवर जवळजवळ आतापर्यंत 210च्या आसपास कविता आहेत। त्या जेव्हा वेळ होईल तेव्हा नक्की ऐका, आणि चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तो सबस्क्राईब करा। धन्यवाद। आता अभंग ऐका। मी राजेंद्र मधुकर सावंत, राहणार टिटवाळा। आज मी आपल्यासमोर घेऊन येत आहे सुप्रसिद्ध कवी, साहित्यिक श्री मनमोहन रोगे यांनी स्वलेखनातून एक लिहिलेली सुंदर अशी भक्तिभाव रचना आपल्यासमोर सादर करीत आहे। शीर्षक आहे राजा पंढरीचा, राजा पंढरीचा। सावळा विठ्ठल, सावळा विठ्ठल, तो संतांचा, सावळा विठ्ठल, तो संतांचा। दयाळू राजा तोची पंढरीचा, दयाळू राजा तोच पंढरीचा। सावळा विठ्ठल तो संतांचा, सावळा विठ्ठल। विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल। सावळा विठ्ठल
विठ्ठल तो संतांचा सावळा विठ्ठल. वैष्णवाचे मेळे चंद्रभागा तीरी विठ्ठलाचे भक्त वारकरी रंगुनी जाती भजनी कीर्तनी मुखी म्हणती रामकृष्ण हरी मुखे म्हणती रामकृष्ण हरी. अखंड गजर अखंड गजर विठू नामाचा अखंड गजर विठू नामाचा सावळा विठ्ठल संतांचा सावळा विठ्ठल संतांचा. दयाळू राजा तोची पंढरीचा दयाळू राजा तोच पंढरीचा सावळा विठ्ठल संतांचा सावळा विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. मैलोन मैल रस्ता तुळवीत पायी मैलोन मैल रस्ता तुळवीत पायी ऊन पावसाची भीती नाही ठाई घरदार सारे विठूच्या हवाली अवघ्या जनाना अवघ्या जनाना सांभाळे विठाई अवघ्या जनाना सांभाळे विठाई. कनवाड तोची एक दुरितांचा कनवाड तोची एक दुरितांचा सावळा विठ्ठल तो संतांचा सावळा विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. मागणे हे त्याचे मागणे त्याचे विटून से फार मागणे ही त्यांचे विठून से फार. आशीर्वादाचा हात असो डोईवर आशीर्वादाचा हात असो डोईवर. मुला बाळांना सुखी ठेव पिकता वावर मुला बाळांना सुखी ठेव पिकता वावर. फाशीची वेळ न कधी येऊ कुणावर फाशीची वेळ ना कधी येऊ कुणावर. म्हणती दाता तुला अनाथांचा म्हणती धाता तुला अनाथांचा सावळा विठ्ठल तो संतांचा सावळा विठ्ठल तो संतांचा. दयाळू राजा तोची पंढरीचा दयाळू राजा तोच पंढरीचा सावळा विठ्ठल तो संतांचा सावळा विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
दामाजी कारणे झालासी विठू महार दामाजी कारणे झालासी विठू महार सखूबाईसाठी झाला घरचा नोकर सखूबाईसाठी झाला घरचा नोकर एकनाथा घरी खंड्या पानक्याचा वावर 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 एकनाथा घरी खंड्या पानक्याचा वावर भक्ताला ठेवसी तुझे देव पण दूर भक्ताला ठेवसी तुझे देव पण दूर अगाध महिमा तुझ्या दया कृपेचा अगाध महिमा तुझ्या दया कृपेचा सावळा विठ्ठल तो संतांचा सावळा विठ्ठल तो संतांचा दयाळू राजा तोची पंढरीचा दयाळू राजा तोच पंढरीचा सावळा विठ्ठल तो संतांचा सावळा विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल पांडुरंगा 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल